ओके. तर बघा आपण लास्ट लेक्चरला कार्डिओव्हास्क्युलर सिस्टीम यामधलं थोडंसं पार्ट बघितलं होता. त्याचे जे काही अॅनाटॉमी आहे आणि इंटरनल स्ट्रक्चर जे आहे. ओके. माझा आवाज येतो का व्यवस्थित? येस मॅम. ओके. तर त्याची जी काही अॅनाटॉमी आहे तर ती आपण लास्ट लेक्चरला डिस्कस केली होती. त्याच्यानंतर ब्लड वेसल्स आहेत. ओके. त्या ब्लड वेसल्स वरती जे काही लेयर्स आहेत तर ते सुद्धा आपण लास्ट लेक्चरला बघितले होते. आता नेक्स्ट पॉइंट आहे बघा आपला कार्डियाक सायकल. ओके. कार्डियाक सायकल काय असते ते आपल्याला आज बघायचंय. तर बघा ऑल द इव्हेंट्स दॅट ऑकर्स इन हार्ट इन अ वन हार्टबीट इज कॉल्ड ॲज कार्डियाक सायकल. म्हणजे पूर्ण एक हार्टबीट आपण म्हणतो. तर त्या पूर्ण हार्टबीटला होण्यासाठी जे काही इव्हेंट्स होत असतात ओके सर्क्युलेशन मध्ये तर त्या सगळ्या इव्हेंट्सला काय म्हणायचं कार्डियाक सायकल. ओके. तर याच्यामध्ये बघा एका मिनिटामध्ये किती 60 to 80 कार्डियाक सायकल्स होत असतात. ओके. कुणामध्ये ऍडल्ट मध्ये. ओके. ही नॉर्मल रेंज आहे 60 to 80 कार्डियाक सायकल होत असतात. ऍव्हरेज सांगितलेले थोडक्यात ते. सो द टाइम रिक्वायर्ड फॉर वन कार्डियाक सायकल मग एका कार्डियाक सायकलला एक कार्डियाक सायकल फक्त होण्यासाठी किती वेळ लागतो तर 0.8 सेकंड. ओके. तर इथपर्यंत आपण काय बघितलं फक्त कार्डियाक सायकल म्हणजे काय तर तिथे काय कार्डियाक सायकल म्हणजे काय एक हार्टबीट कंप्लीट होण्यासाठी इव्हेंट्स होत असतात. तर त्या टोटल जे काही इव्हेंट्स आहेत तर त्या सगळ्या इव्हेंट्सला काय म्हणायचं कार्डियाक सायकल. तिथे काय झालं एक कार्डियाक सायकल झाली. ओके. त्याच्यानंतर बघा एका मिनिटात किती होत असतात 60 to 80 कार्डियाक सायकल्स होत असतात कुणामध्ये ऍडल्ट मध्ये. सो द टाइम रिक्वायर्ड फॉर द वन्स कार्डियाक सायकल इज 0.8 सेकंड. इच कार्डियाक सायकल कन्सिस्ट ऑफ 3 स्टेजेस. बघा प्रत्येक कार्डियाक सायकल मध्ये किती 3 स्टेजेस असतात. आपण काय म्हणलो त्याला इव्हेंट्स. ओके. तर बघा फर्स्ट जी काही स्टेज आहे तर ती काय आहे आर्टेरियल सिस्टोल. आता आर्टेरियल सिस्टोल काय असतं बघा तर इथे मेनली काय होत असतं कॉन्ट्रॅक्शन होत असतं आर्टेरियलचं. The contraction of arteria which is called as arterial systole. ओके. सिंपल आहे. जिथे कॉन्ट्रॅक्शन होतं आर्टेरियस मध्ये त्याला काय म्हणायचं आर्टेरियल सिस्टोल. तर विच लास्ट अबाउट त्याचं जे काही टायमिंग आहे तर ते किती आहे 0.1 सेकंड. बघा टोटल कार्डियाक सायकल किती आहे 0.8 सेकंडची आहे आणि त्यातली फक्त पहिली स्टेज जी आहे आर्टेरियल सिस्टोल तर ती किती आहे 0.1 सेकंड. इथे फक्त काय सिम्पली लक्षात ठेवायचं आर्टेरियल सिस्टोल म्हणजे कॉन्ट्रॅक्शन ऑफ आर्टेरिया. During the contraction of arteria, blood flows to the ventricles through the atrioventricular valve. बघा इथं कधी होतं हे कॉन्ट्रॅक्शन तर जेव्हा ब्लड जे आहे आर्टेरिया मधलं तर ते व्हेंट्रिकल्स मध्ये जात असतं. ओके. तर ते व्हेंट्रिकल्स मध्ये जातं त्यावेळेस कशा थ्रू जातं तर जे काही आर्टेरिओव्हेंट्रिक्युलर व्हॅल्व्स आहेत. ओके. आपण म्हणतो त्याला हे ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड. तर त्याच्या थ्रू जेव्हा ब्लड व्हेंट्रिकल्स मध्ये जात असतं तर त्यावेळेस काय म्हणायचं त्याला आर्टेरियल सिस्टोल किंवा आर्टेरियल कॉन्ट्रॅक्शन. ओके. त्याच्यानंतर सेकंड स्टेज आहे बघा व्हेंट्रिक्युलर सिस्टोल. व्हेंट्रिक्युलर सिस्टोल म्हणजे काय सिम्पली द कॉन्ट्रॅक्शन ऑफ व्हेंट्रिकल. सिस्टोल म्हणले की काय कॉन्ट्रॅक्शन. ओके. द कॉन्ट्रॅक्शन ऑफ व्हेंट्रिकल्स इट इज कॉल्ड एज व्हेंट्रिक्युलर सिस्टोल आणि हे जे आहे तर ते किती आहे 0.3 सेकंड इतका टाइम लागतो फक्त त्याला. आणि कम्प्लीट कार्डियाक डायस्टोल बघा आता पण काय बघितलं आपण आर्टेरियल सिस्टोल व्हेंट्रिक्युलर सिस्टोल म्हणजे व्हेंट्रिकल्स कॉन्ट्रॅक्ट होतात. त्याच्यानंतर कम्प्लीट कार्डियाक डायस्टोल काय बघा इट इज अ रिलॅक्सेशन पिरियड विच लास्ट अबाउट 0. ओके. तर बघा कार्डियाक सायकल चालू होतं आपलं. कार्डियाक सायकल मध्ये लास्ट पॉइंट कुठला लास्ट स्टेज जी आहे तर ती काय कम्प्लीट कार्डियाक डायस्टोल. तर ती काय रिलॅक्सेशन पिरियड आहे. ओके.
किती त्याला टायमिंग लागतंय 0.4 सेकंड इतकं लागतं. त्याच्यामध्ये काय होत असतं, आर्टरियाज आणि व्हेंट्रिकल्स जे आहेत, ओके, राईट साइड आणि लेफ्ट साइड दोन्ही पण, जे आपण 4 चेंबर म्हणतो त्याला, तर त्या दोन्ही सुद्धा काय झाले असतात, रिलॅक्स झालेले असतात. ऍज द हार्ट बीट फास्टर अँड रिलॅक्सेशन पिरियड बिकम शॉर्टर अँड शॉर्टर, त्याच्यामुळे तो पिरियड काय होतो, शॉर्ट होतो. ओके, तर या 3 स्टेजेस आहेत कार्डियाक सायकलच्या. कार्डियाक सायकल मध्ये फक्त काय लक्षात ठेवायचं आहे, तर एका हार्टबीटला जे काही इव्हेंट्स लागतात, ओके, ऑल द इव्हेंट्स that occurs in a heart, okay, in one for the one heartbeat is called as cardiac cycle. आणि ते जे आहे नॉर्मल, तर त्या किती होत असतात, 60 to 80 कार्डियक सायकल्स होत असतात, टेक्स प्लेस कधी ऍडल्ट मध्ये. सो द टाइम रिक्वायर्ड फॉर द वन कार्डियक सायकल, जो काही टाइम लागतो तो किती आहे, 0.8 सेकंड आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 3 स्टेजेस आहेत कार्डियक सायकल, विच कन्सिस्ट ऑफ 3 स्टेजेस. फर्स्ट वन जे आहे ते काय आर्ट्रियल सिस्टोल आहे, सेकंड वन जे आहे ते काय व्हेंट्रिक्युलर सिस्टोल, आणि थर्ड वन काय कम्प्लीट कार्डियक डायस्टोल. सिस्टोल म्हणले की काय कॉन्ट्रॅक्शन, फर्स्ट स्टेज मध्ये आर्टरिया काय होतात, कॉन्ट्रॅक्ट होतात. सेकंड स्टेज मध्ये व्हेंट्रिक्युलर सिस्टोल येते, व्हेंट्रिकल्स काय होतात, कॉन्ट्रॅक्ट होतात. आणि थर्ड स्टेज जे आहे तर कम्प्लीट कार्डियक डायस्टोल होते. ओके, त्याच्यामुळे दोन्ही ज्या आहेत कार्डियक सॉरी आर्टरियाज आणि व्हेंट्रिकल्स, त्या दोन्ही काय झाले असतात, रिलॅक्स झालेले असतात. कुठे, थर्ड स्टेजला. ओके, तर हे झालं कार्डियक सायकलचं. ओके, तर बघा लास्ट लेक्चरला पण कंडक्टिंग सिस्टीम बघितली होती, पण त्याच्यामध्ये इतकी सफिशियंट इन्फॉर्मेशन नव्हती. ओके, सफिशियंट इन्फॉर्मेशन जितकी असायला हवी, तर मी हा पॉईंट तुम्हाला डबल घेते, कंडक्टिंग सिस्टीम ऑफ हार्ट. ओके, त्याच्यामध्ये फक्त आपण लास्ट लेक्चरला काय बघितलं, एसए नोड, एव्ही नोड, बंडल ऑफ हिस आणि पुरकिंचे फायबर्स इतकंच असतं, एवढं आपण बघितलं आणि ते ट्रान्समिट होत असतात. पण थोडी सिंपल लँग्वेज मध्ये जितकी देता येईल तेवढं तुम्हाला मी याच्यामध्ये दिलेली आहे. ओके, तर रेफर करताना हेच करा, कंडक्टिंग सिस्टीम ऑफ हार्ट, जे मी आता स्लाइड तुम्हाला दाखवते ते. ओके, तर बघा, स्मॉल ग्रुप ऑफ स्पेशलाइज्ड न्यूरोमस्क्युलर सेल्स इन द हार्ट इनिशिएट्स अँड द कंडक्ट इम्पल्स अँड विच कॉजिंग द सिंक्रोनाइज्ड कॉन्ट्रॅक्शन ऑफ हार्ट मसल. बघा काय होत असतं, जे काही न्यूरोमस्क्युलर सेल्स आहेत ते काय करतात, इनिशिएट करतात आणि कंडक्ट करतात काय, इम्पल्स. आणि त्या इम्पल्स थ्रू काय होतं, म्हणजे इम्पल्स थ्रू कसं होत असतं, कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन होत असतं. तर या हे जे इम्पल्स ट्रान्समिशनचं काम आहे किंवा जनरेशनचं, तर ते कोण करते, न्यूरोमस्क्युलर सेल्स. आणि ते कसं पास होतं या चारी थ्रू, त्याच्यामध्ये कंडक्टिंग सिस्टीम मध्ये काय काय इन्क्लूड असतं, एसए नोड, एव्ही नोड, बंडल ऑफ हिस आणि पुरकिंचे फायबर्स. ओके, तर जे काही एसए नोड आहे ते सायनोआर्ट्रियल नोड, तर ते आपण बघतो बघा, एसए नोड जे आहे तर ते कुठे प्रेझेंट असतं, राईट ऍट्रियमला, जस्ट इन्फेरियर टू द ओपनिंग ऑफ सुपेरियर व्हेना कावा, सुपेरियर व्हेना कावाच्या ओपनिंगच्या तिथे आहे. ओके, आणि त्याला काय म्हणलं जातं, पेसमेकर. का पेसमेकर म्हणलं जातं, का तर हे इनिशिएट करते इम्पल्सला, इथून सुरुवात होते इम्पल्सची. ओके, अँड विच रिझल्ट्स इन ऍक्शन पोटेन्शियल अँड दिस इम्पल्स ऑफ एसए नोड, जो काही इम्पल्स आहे एसए नोडचा, तो काय करतो, कॉज ऍट्रियल कॉन्ट्रॅक्शन. ओके, आर्टरिया ज्या आहेत तर त्याचं काय होतं, ते कॉन्ट्रॅक्शन होतं आणि इथून काय होतं, इम्पल्सचं इनिशिएशन होतं, स्टार्टिंग तिथे होतं. त्याच्यामुळे त्याला अजून नाव काय, पेसमेकर आहे. ओके, त्याच्यानंतर सेकंड वन आहे बघा, ऍट्रियो व्हेंट्रिक्युलर नोड. तर आता कॉन्ट्रॅक्शन झालं आर्टरियाचं, त्याच्यानंतर पुढे काय होतं बघा, द ऍक्शन पोटेन्शियल जनरेट झाले एसए नोड करून, ते पुढे कुठे जातं, तर एव्ही नोडला. आणि हा जो एव्ही नोड आहे तर तो कुठे आहे, सेप्टम बिटवीन द टू आर्टरिया जस्ट बिलो द ओपनिंग ऑफ कोरोनरी सायनस. बघा, दोन आर्टरिया जिथे डिवाइड होत असतात, ओके, लेफ्ट आणि राईट, तर तिथे हे एव्ही नोड प्रेझेंट असतं. ओके, जो काही सेप्टम आहे तिथे. त्याच्यानंतर बघा, आणि हा जो एव्ही नोड आहे त्याच्याकडे इम्पल्स इथून येतात, कुठून, एसए नोड पासून याच्याकडे येतात. ओके, त्याच्यानंतर बघा, बंडल ऑफ हिस, बंडल ऑफ हिसला बघा, फ्रॉम द एव्ही नोड कडून या बंडल ऑफ हिसला ते जे ऍक्शन पोटेन्शियल जनरेट झालं तर ते येत असतं कुठे, बंडल ऑफ हिस मध्ये. अँड इट इज अ साइट, आता हे कुठे प्रेझेंट आहे, वेअर द ऍक्शन पोटेन्शियल कंडक्टेड फ्रॉम द आर्टरिया टू द व्हेंट्रिकल्स. ओके, दोन्हीच्या मध्ये आहे. त्याच्यानंतर बघा, पुरकिंचे फायबर्स, तर पुरकिंचे फायबर्स जे आहेत तर ते काय करतात, कन्व्हे करतात, म्हणजे ट्रान्सफर करतात हे ऍक्शन पोटेन्शियल जे आहे तर ते कुठून, फ्रॉम द एव्ही नोड टू द अपेक्स, म्हणजे जो काही पॉइंटेड पोर्शन आहे बघा, बेस खालच्या साईडचा हार्टचा, तर त्या अपेक्स ज्याला म्हणतो आपण, तिकडे ते काय करतात, ट्रान्सफर करतात. आणि व्हेंट्रिकल्स काय होतात, त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्ट होतात आणि पंप करतात ब्लड इनटू द पल्मनरी आर्टरी, आणि अवोर्टामध्ये ते ब्लड जे आहे तर ते पंप होतं.
ओके. कंडक्टिंग सिस्टीम खूप सिंपल लँग्वेज मध्ये ही स्लाइड मी बनवली आहे, तर ते समजले का तुम्हाला आता? मॅम. हॅलो मॅम. बोला. हार्टची डायग्राम काढून म्हणजे एक्सप्लेन केले तर जास्त समजेल ना. इथे ब्लॅकबोर्ड आहे का? स्लाइड्स आहेत, बरोबर आहे. तर आता याच्यामध्ये कंडक्टिंग सिस्टीम मी खूप सिंपल सांगितले तुम्हाला. एसए नोड कडून एबी नोड कडे जातं, एबी नोड कडून बंडल ऑफ हिस्ट कडे जातं आणि त्याच्यानंतर ते पुरकींच्या फायबर्स कडे ट्रान्सफर होतात. ओके. जस्ट इतकंच लक्षात ठेवायचं. याला काय आता डायग्रामचं करून होणार आहे का? जे पॉसिबल होते ते मी तुम्हाला करतेस ना. ओके. काय प्रॉब्लेम दुसरा अजून तुम्हाला? नो मॅम. बाकीच्यांना समजलंय का? खूप सिंपल लँग्वेज मध्ये मी तुम्हाला सांगितले. कंडक्टिंग सिस्टीम मला वाटलं लास्ट लेक्चरची लँग्वेज खूप हार्ड होती, त्याच्यामुळे मी काय केलं तर तुम्हाला सिंपल लँग्वेज मध्ये समजेल असं कंडक्टिंग सिस्टीम सांगितलेली आहे. फक्त याच्यामध्ये काय करायचं, जिथून ट्रान्सफर होतंय ते फक्त लक्षात ठेवायचंय आणि ते कुठे प्रेझेंट आहे. समजले का सगळ्यांना आता हे कंडक्टिंग सिस्टीम? येस मॅम. त्याच्यानंतर बघा हार्ट साऊंड जे आहेत ड्युरिंग कार्डियाक सायकल देर आर 4 हार्ट साऊंड. बघा किती 4 हार्ट साऊंड असतात. बट इन द नॉर्मल हार्ट ओनली फर्स्ट अँड सेकंड हार्ट लाऊड टू हिअर विथ द हेल्प ऑफ स्टेथोस्कोप. बघा नॉर्मली किती असतात कार्डियाक सायकल मध्ये 4 असतात, पण आपल्याला ते म्हणजे फर्स्ट आणि सेकंड जो हार्ट साऊंड आहे तर तोच काय असतो, ऑडिबल असतो का? तर त्याचा जे काही कशा थ्रू जेव्हा आपण स्टेथोस्कोप यूज करतो तर त्यावेळेस फक्त पहिले 2 साऊंड्स जे आहेत फक्त तेच आपल्याला काय असतात, ऑडिबल असतात. का तर ते लाऊड असतात आणि दुसरे जे आहेत तर ते काही लाऊड नसतात. तर बघा फर्स्ट साऊंड जो आहे तर तो काय आहे, लब. ओके. तो काय आहे, लाऊडर आहे आणि बीट लॉंगर दॅन द सेकंड साऊंड. सेकंड साऊंड पेक्षा फर्स्ट साऊंड हा काय जास्त वेळ राहतो आणि तो कधी होतो, क्लोजर ऑफ एव्ही व्हॅल्व सून आफ्टर द व्हेंट्रिक्युलर सिस्टोल बिगिन्स. ओके. जे काही जेव्हा एव्ही व्हॅल्व्स जे आहेत आता आर्टरिओ व्हेंट्रिक्युलर व्हॅल्व्स ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड त्या जेव्हा काय होतात, क्लोज होतात आणि व्हेंट्रिकल्सचं कॉन्ट्रॅक्शन स्टार्ट होतं तर त्यावेळी हा लब साऊंड जो आहे हार्टचा तर तो काय होतो, ऑब्झर्व होतो किंवा तो ऑडिबल असतो. आणि जो सेकंड साऊंड आहे तो कुठला, डब. ओके. तर तो कसा आहे, शॉर्टर आहे ऍज कम्पेअर टू फर्स्ट साऊंड आणि तो काय नॉट ऍज लाऊड ऍज फर्स्ट इतका तो लाऊड सुद्धा नाही. तो कधी होतो बघा, क्लोजर ऑफ सेमिल्युनर व्हॅल्व्स ऍट द बिगिनिंग ऑफ व्हेंट्रिक्युलर डायस्ट्रोल. जेव्हा व्हेंट्रिकल्स रिलॅक्स होतात तर त्यावेळेस हा डब सॉन्ग ऑडिबल असतो. बघा लब सॉन्ग कधी आहे, जेव्हा व्हेंट्रिकलचा सिस्टोल होतं म्हणजे व्हेंट्रिकल्स काय होतात, कॉन्ट्रॅक्ट होतात त्यावेळी हा असतो. आणि डब सॉन्ग कधी, तर जेव्हा डब साऊंड कधी, तर जेव्हा त्या व्हेंट्रिकल्स आहेत तर त्या काय होत असतात, रिलॅक्स होतात. ओके. जेव्हा व्हेंट्रिकल्स कॉन्ट्रॅक्ट होतात तेव्हा फर्स्ट साऊंड आणि जेव्हा रिलॅक्स होतात तेव्हा काय, सेकंड साऊंड. टोटल साऊंड आहेत ते 4 आहेत, पण 2च कसे असतात, ऑडिबल असतात बाय युझिंग स्टेथोस्कोप. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट पॉइंट आहे कार्डियाक आउटपुट. ओके. तर कार्डियाक आउटपुट जे आहे तर त्याचं काय तो नेक्स्ट पॉइंट आहे आपला. तर ते काय असतं बघा, तर व्हॉल्यूम ऑफ ब्लड विच इज इजेक्टेड बाय द व्हेंट्रिकल्स पर मिनिट. व्हेंट्रिकल्स पासून जे काही ब्लड इजेक्ट होतं प्रत्येक मिनिटाला तर ते म्हणजे काय आहे, टोटल कार्डियाक आउटपुट आहे. कार्डियाक आउटपुट इक्वल टू, बघा ह्याचा फॉर्म्युला सुद्धा आहे, स्ट्रोक व्हॉल्यूम विच इज मल्टिप्लाइड बाय द हार्ट रेट. स्ट्रोक व्हॉल्यूम इंटू हार्ट रेट आपण असं म्हणू शकतो. जो स्ट्रोक व्हॉल्यूम आता याच्यामध्ये काय बघा, व्हॉल्यूम ऑफ ब्लड विच इज इजेक्टेड बाय द व्हेंट्रिकल्स ड्युरिंग द कॉन्ट्रॅक्शन. जेव्हा कॉन्ट्रॅक्शन होत असतं तर त्यावेळेस व्हेंट्रिकल्स मधून जे ब्लड इजेक्ट होतं तर त्याला काय म्हणायचं, आणि जो व्हॉल्यूम असतो तर त्याला काय म्हणायचं, स्ट्रोक व्हॉल्यूम. बघा कार्डियाक आउटपुटचा फॉर्म्युला आहे एसव्ही. एसव्ही म्हणजे काय, स्ट्रोक व्हॉल्यूम आणि एचआर म्हणजे हार्ट रेट. तर तो 70 ml पर बीट इंटू 72 बीट्स असतात आपले हार्टबीट नॉर्मल पर म्हणजे प्रत्येक मिनिटाला. ही व्हॅल्यू लक्षात ठेवा, 72 बीट्स असतात आणि ते कार्डियाक आउटपुट त्याचा किती होतं मग ते 5040 ml पर मिनिट. हे झालं कार्डियाक आउटपुट.
त्याच्यानंतर बघा नेक्स्ट पॉइंट आहे तो म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम. ओके, तर बऱ्याच वेळा बघा हॉस्पिटलमध्ये इलेक्ट्रोकार्डिओग्राम आपण बघतो. बघा स्क्रीनवरती जे काही आपण म्हणतो ते लाईन्स दिसतात. ओके, बघितलंय का सगळ्यांनी? जे Yes, ma'am. Yes, ma'am. तर ते म्हणजे काय असतं इलेक्ट्रोकार्डिओग्राम, त्याला अजून काय म्हणलं जातं शॉर्ट फॉर्म मध्ये ECG म्हणतो आपण. ओके, तर बघा हे काय आहे? इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी जी आहे विदिन द बॉडी कॅन बी डिटेक्टेड बाय द अटॅचिंग. बघा हे जे इलेक्ट्रोड्स असतात छोटे छोटे, तर ते आर्म्स आणि लेग्सला, ओके, अँड द सिक्स्थ पोझिशन ऑन द चेस्ट, तिथे काय केले जातात, जे अटॅच लावले जातात. ओके, आणि इच लिम्ब अँड चेस्ट इलेक्ट्रोड रेकॉर्ड स्लाइटली डिफरंट इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी. बघा दोन्हीकडचे, आता समजा लिम्बला लावलेले आहेत आणि इलेक्ट्रोड्स चेस्टला पण लावलेले आहेत, तर ते काय होतात बघा, त्याचं जे काही रेकॉर्ड आहे किंवा इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी आहे ती कशी असते, डिफरंट असते. का तर त्याचे पोझिशन डिफरंट आहे. बाय कम्पेअरिंग दिस ऍक्टिव्हिटी विथ वन अनदर विथ नॉर्मल रेकॉर्ड इट इज अ पॉसिबल टू डिटरमाइन द हार्ट डिसऑर्डर. तर ते जे इलेक्ट्रोकार्डिओग्राम जे आहे, तर ते कशासाठी आपण यूज केलेलं असतं, तर जे काही हार्ट रिलेटेड डिसऑर्डर्स आहेत, तर ते डिसऑर्डर्स आपल्याला काय करायचे, डिटेक्ट करायचे. ओके, ॲबनॉर्मॅलिटी जर हार्टची असेल तर ती काय करायचे, डिटेक्ट करण्यासाठी हे यूज केलं जातं. त्याच्या बघा ते कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटी, ॲबनॉर्मॅलिटी इन कंडक्टिंग पाथवेज, त्याच्यानंतर इनलार्जमेंट ऑफ हार्ट. ओके, त्याच्यानंतर असं असू शकतं इफ द सर्टन रिजन ऑफ हार्ट आर डॅमेज, किंवा एखादं जो काही रिजन आहे तर ते काय हार्टचं डॅमेज झालेलं असेल, किंवा बऱ्याच वेळा बघा चेस्ट पेन होत असेल ना, तर त्या वेळेस सुद्धा काय केलं जातं, हे चेक म्हणजे ते डिटेक्ट करण्यासाठी हे ECG यूज केलं जातं. बघा हे जे इन्स्ट्रुमेंट यूज केले जातं तर त्याला काय म्हणलं जातं, इलेक्ट्रोकार्डिओग्राफ. हा, आणि रेकॉर्डिंग ऑफ इलेक्ट्रिक सिग्नल इज इन इलेक्ट्रोकार्डिओग्राम. जे काही सिग्नल जे रेकॉर्ड करतो त्याला म्हणायचं इलेक्ट्रोकार्डिओग्राम, आणि जे इन्स्ट्रुमेंट आहे तर ते काय आहे, इलेक्ट्रोकार्डिओग्राफ. त्याच्यानंतर जो काही नॉर्मल ECG आहे तर त्याच्यामध्ये बघा 3 वेव्स असतात. हा, तर फर्स्ट जो आहे तो काय आहे, P वेव विच इज अ स्मॉल अपवर्ड डिफ्लेक्शन ऑन द ECG. तर सुरुवातीचा जो वेव असतो तो कुठला आहे, P वेव आहे. तर ते काय आहे, स्मॉल अपवर्ड डिफ्लेक्शन आहे ऑन द ECG, सुरुवातीचं जे असतं तर ते काय आहे, P वेव आहे. द P वेव अरायझेस कधी होतो बघा, P वेव्स दिसतो आपल्याला जेव्हा इम्पल्स, हे आपण कंडक्टिंग सिस्टीम बघितली आताच, तर इम्पल्स जेव्हा एसए नोड स्प्रेड करत असतो ओव्हर द आर्टरियसला, तर त्यावेळेस काय दिसतो, तो P वेव्स असतो ना, तर ती ऍक्टिव्हिटी म्हणजे ही असते एसए नोडची. द सेकंड वेव्ह जो आहे तर तो काय आहे बघा, QRS असा कॉम्प्लेक्सच फॉर्म झालेला असतो ट्रायंग्युलर, आणि तो स्टार्ट विथ द डाउनवर्ड डिफ्लेक्शन. तर तो कुठून स्टार्ट होतो, खालच्या साईडनी तो QRS कॉम्प्लेक्स असतो, आणि तो काय रिप्रेझेंट करतो, रॅपिड स्प्रेड ऑफ इम्पल्स फ्रॉम AV नोड थ्रू द बंडल ऑफ हिस वेव्ह, आणि इट इंडिकेट्स द रिलॅक्सेशन ऑफ वेंट्रिक्युलर मसल्स. आणि तो काय इंडिकेट्स करतो, रिलॅक्सेशन. ओके, कशाचा, वेंट्रिकल मसल्सचा. अँड जो काही थर्ड वेव आहे तर तो बघा कसा असतो, डोम शेप्ड असतो. ओके, राऊंड म्हणजे अपवर्ड, त्याचं कसं असतं, अपवर्ड असतो, तो वरच्या साईडला येत असतो, विच इज कॉल्ड एज T वेव्ह. आणि ते कधी ऑब्झर्व होतं, जेव्हा वेंट्रिकल मसल्स रिलॅक्स होत असतात, तर त्यावेळेस हा T वेव्ह असतो. ओके, बघा तीनच आहेत, P, त्याच्यानंतर QRS कॉम्प्लेक्स आणि T वेव्ह. ओके, तर P वेव्ह जो आहे तो कधी आले, जेव्हा एसए नोड जे आहे तर ते स्प्रेड करतं जेव्हा आर्टरियसला इम्पल्स. हा, त्याच्यानंतर QRS कॉम्प्लेक्स जो आहे तर तो कुठून येतो, खालून सुरू होतो. ओके, डाउनवर्ड डायरेक्शन मधून, आणि कॉम्प्लेक्स ते रिप्रेझेंट काय करतं, स्प्रेड ऑफ इम्पल्स फ्रॉम द AV नोड थ्रू द बंडल ऑफ हिस. हा, वेव्ह तिथं ट्रान्सफर जेव्हा होतं AV नोड ते बंडल ऑफ हिस कडे इम्पल्स ट्रान्समिशन, त्यावेळेस हा QRS कॉम्प्लेक्स दिसतो. आणि हे काय इंडिकेट करतं, तर व्हेंट्रिक्युलर रिलॅक्सेशन, मसल्स जे आहेत व्हेंट्रिकल्सचे तर इथे काय झाले असतात, रिलॅक्स झालेले असतात. त्याच्यानंतर बघा थर्ड वेव्ह जो आहे तर तो काय, डोम शेप्ड आहे, आणि विच इज कॉल्ड एज T वेव्ह. इट इंडिकेट्स रिलॅक्सेशन ऑफ व्हेंट्रिकल मसल्स. ओके,
तर इथपर्यंत आपण आज बघितलंय, फक्त इतकंच बघणार आहे. फर्स्ट काय बघितलं आपण, कार्डियाक सायकल बघितली. ओके, वेट फॉर 2 minutes. आय विल शो यू वन इलेक्ट्रोकार्डिओग्राम. तर बघा, हा जो आहे तो काय ECG आहे. इथे कॉम्प्लेक्स बघा कसा फॉर्म झालाय. पी वेव्ह जो आहे, हा, तर हा बघा स्टार्टिंग सुरुवातीचा हा पी वेव्ह आहे, तो कसा आहे, अपवर्ड डायरेक्शन मध्ये. हा, त्याच्यानंतर बघा जो इथे QRS सेकंड वेव्ह आहे, तर तो बघा कसा आहे, पहिल्यांदा डाऊनवर्ड आहे, त्याच्यानंतर अपवर्ड आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा डाऊनवर्ड आहे. इथे दिसतंय का सगळ्यांना, विजिबल आहे का? Yes, ma'am. वेव्ह हा सुरुवातीचा आहे, तो कसा असतो, अपवर्ड डायरेक्शनला असतो. त्याच्यानंतर जो QRS कॉम्प्लेक्स आहे, तर तो सेकंड आहे, सेकंड वेव्ह म्हणता येईल. तो कसा आहे बघा, डाऊनवर्ड सुरुवातीला आहे, त्याच्यानंतर अपवर्ड, पुन्हा डाऊनवर्ड. आणि जो लास्ट टी वेव्ह जो आहे, तर तो कधी असतो, व्हेंट्रिकल्स जेव्हा रिलॅक्स होतात, तर तो कधी बघा, तो सुद्धा अपवर्ड डायरेक्शन मध्ये आहे. अशा प्रकारे काय असतं हे PQRST. तर याच्यामध्ये मेनली हे तीनच डिवाइड होत असतात. P हा वेव्ह, त्याच्यानंतर QRS कॉम्प्लेक्स आणि लास्टचा जो आहे तो T. समजलंय का सगळ्यांना? इलेक्ट्रोकार्डिओग्राम. ओके, आजच्या लेक्चरचं सगळं समजलेलं आहे का? Yes, ma'am. कार्डियाक सायकल बघितली, त्याच्यानंतर Yes, ma'am. काही हे आहेत कंडक्टिंग सिस्टीम. आजचं समजले का कंडक्टिंग सिस्टीम तुम्हाला? का पहिलं जे होतं तेच समजलं होतं? आजचं सोपं आहे मॅम. ओके, आजचं तर आजच रेफर करा. कंडक्टिंग सिस्टीम, ते पहिलं जे आहे तर ते रेफर नका करू, कारण की ते खूप हार्ड लँग्वेज मध्ये होतं. म्हणून हे सिंपल लँग्वेज मध्ये मी तुम्हाला आज पुन्हा सांगितले, कारण हे जर कंडक्टिंग सिस्टीम समजलं नसतं तर आपल्याला इलेक्ट्रोकार्डिओग्रामच समजला नसता. बरोबर आहे, तर कारण की ते दोन्ही रिलेटेड आहेत एकमेकांच्या. ओके, कुणाला काही प्रॉब्लेम आजच्या लेक्चर मध्ये? No, ma'am. ओके, okay, then give me attendance. Roll number 1. Roll number 1 absent. Then 2. Present, ma'am.
3, Present, ma'am. 4, Present, ma'am. 5, Present, ma'am. 6, Present, ma'am. 7, Present, ma'am. 8. Roll number 8. Okay. 9, Present. 10, Present, ma'am. 11, Present, ma'am. 12. Roll number 12. Present, present. 13. Okay, 13 absent. 14, Present. 15. Roll number 15. 16, Present. 17, Present, ma'am. 18, Present, ma'am. 19, Present. 20. Roll number 20, 21, 22, Present. 23, roll number 23. 23 absent है क्या? Okay. 24. Okay, 24 absent. 25, Yes, madam. 26, roll number 26. Okay, absent. 27, 28, Present. 29, roll number 29, 30, 31, Present, ma'am. 32, Present, ma'am. 33, Present, ma'am. 34, 35, 36, Present, ma'am. 37, Present, ma'am. 38, roll number 38, 39, Present, ma'am. 40, Present, ma'am. 41, Present, ma'am. 42, 43, roll number 42, 43, roll number 43, 44, 45, Present, ma'am. 46, Present, ma'am. 47, Present, ma'am. 48, Present, ma'am. 49, Present, ma'am. 50, Present, ma'am. 51, Present, ma'am. 52, Present, ma'am. 53, Present, ma'am. 54, Present, ma'am. 55. Present, ma'am. हर्षदा रोंगे लास्ट लेक्चरला पण तुम्हाला सांगितलं होतं रोल नंबर एडिट करा, का केला नाही तुम्ही? रोल नंबर 55. Present, ma'am. तुम्ही का रोल नंबर एडिट केला नाही? मॅम लक्षात नाही था. असं कसं लक्षात नाही? हे रिझन झालं का? आता करते. पटकन करा तुमचं. लेक्चर झालं, नेक्स्ट लेक्चरला मला दिसलं नाही पाहिजे असं. 56, Present, ma'am. 57, Present, ma'am. 58, Present, ma'am.
59. Roll number 59. 60. Present, ma'am. 61. Present, ma'am. 62. Present, ma'am. 63. Present, ma'am. 64. Present, ma'am. 65. Present, ma'am. 66. Present. 67. Present. 68. Okay, 68 absent. बघा absent number 1, 8, 13, 15, 20, 23, 24, 26, 27, 29, 30, 34, 35, 38, 43, 44, 59 and 68. रोल नंबर 15 तुम्ही अटेंडन्स दिली नाही का? दिलती मॅडम, तुम्हाला बहुतेक आवाज आला नाही माझा. अजून कोण प्रेझेंट आहे? 59. मॅम हा मॅम 59. अटेंडन्सच्या वेळेस लक्ष देत चला. हॅलो मॅम 68. माझा आवाज आला नाही मॅडम तुम्हाला, मी दिलती. तुमचं माईकच म्यूट नव्हता, अनम्यूट नव्हता. हा, रोल नंबर 68 मी चेक केलं होतं. मॅडम रेंज मध्ये आले आता मी. असले काही पण रिझन नाही का द्यायचे, आम्हाला पण कळतं, समजतं. नेक्स्ट टाइम अटेंडन्सच्या वेळेसच अटेंडन्स द्यायची, मी नंतर घेणारच नाही कुणाची. ओके. ओके, तर आपण इथं आपलं लेक्चर स्टॉप करतोय. तुम्ही देखील स्टडी करा. आफ्टरनूनला तुमची एक्झाम आहे ना, तर त्याचा Yes. स्टडी करा.